हा कुठून आणला मॉडेल आम्ही? आज तो घूर के देखेंगे. आज स्पेशल गेस्ट बोलवलेले राधिका आपटे. तेव्हा आलेली दाखवत होते. हे सर्वांनी वरती बघा काय करताय तुम्ही. म्हणजे ही इकडे कोण आहे मानवरकर. सोनू हा दिसली दिसली. इथे बघा पप्पूची काकी आली आहे, आत्ते आले आहे सकाळपासून. तिथे आमचं काम पण चालू आहे वरचं. तू काय करते गजरा. तुला माहिती आहे घर माहित आहे. दिसला शेवटी अभ्यास करताना अश्मित. हॅलो वेलकम. खाली रांगोळी व काय चालली वा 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 वा. ते बॉर्डरमुळे अजून छान वाटतं ते पंख. तिचं आहे ती. तिचं आता आपण आपलं ते बघूया की जेवण काय चालू आहे. आज जेवायला काय काय बनवलं दाखव. आता भात ठेवलाय. हम्म. भात आधी पहिला गरम पाणी करायला ठेवला. तांदूळ धुवून घेतले आणि आता त्याच्यात तांदूळ टाकले. किती असेल भात तो. भात 2 किलोचा आहे. हम्म. हा रवा भाजून घेतलाय. हम्म. इथे वरण वाटपाची वरण आहे. हम्म. अजून काय आहे? हे बघ इथे वा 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 वा. पनीरची भाजी. किती पॅकेट फोडले पनीरचे. 4-5 फोडले. 4-5 ना. हा हम्म. हे बघ. वा रे वा. आता काय पोट भरून जेवायचं आहे. वांगाची आणि चवळीची. ती भाजी. गावी असेच असते ना. हा वांगा बटाटा चवली. हा आणि तुम्हाला एक सांगायचं आहे फ्रीजमध्ये बघा तुम्हाला दाखवतो मी. हे पण आपल्याला पाहुण्यासाठी आणलंय ना हे. फ्राय करायची. हे पण जे मी आणलं हे बाय 1 गेट 1 फ्री आहे. आणि हे पण पनीर बघा बाय 1 गेट 1 फ्री. म्हणजे हा पनीर ना ब्रँड नाही सांगत पण मला 50 रुपयाला हे 200 ग्राम मला 50 रुपयाला पडलं. हा म्हणजे तुम्ही विचार करा तुम्ही हिशोब लावू शकता मग. असंच स्वस्त पडला पाहिजे. आणि तुमच्या फ्रीजमध्ये काय काय असेल काय म्हणून तो साधा नाही पनीरच आहे. चांगलं आहे. हा चांगल्या कंपनीचा आहे. ह्या फ्रीजमध्ये काय ठेवलं खाली आपलं सामान. सर्व ना. हा अजून आहे अपडेट होणार आहे सर्व आहे ना. चला बाहेर रांगोळी काढते ना काजल सेजल हम्म. आणि काय नाव आहे त्या दुसऱ्या मुलीचं. विसरलो नाही, हा काहीतरी काहीतरी सानिका. सानिका. आणि इथे मी देवपूजा करून घेतली आहे. हा. आणि वरती काम चालू आहे त्याचा आवाज येतो तुम्हाला. होय. खाल्ला जर तू भरवा आता आत्याला चालेल. काकीला दे. हा हे जायचं रांगोळी भरायचं आणि ते गजरा बनवत होतात. तर आज आमच्याकडे जेवायला काय काय आहे. भात दाखवलं होतं ना सर्व आपण हे. एवढं सर्व 2 भाज्या आणि आपली डाळ आहे. चपात्या नाही बनवल्या. नको चपात्या आज. आपल्या रोज चपात्या असतात. आतमध्ये गडबड बघा. आज गडबड. आत्याची गडबड. हा शॉर्टकट मध्ये कोणाचा ताट. बाबू इथे बघा रांगोळी पूर्ण कंप्लीट झाली आहे. आणि दिसायला अशी छोटी असेल जेव्हा माणसं उभी राहतील ना तेव्हा बघा किती मोठी आहे ती. ही चिमणी कोण आली. झाली का रांगोळी. आता 3 पाहुण्यांना बोलवू का. पाहुण्यांना बोलू. आले का. आले. आता राजीनाची होणार ते डान्स.
ते बघतात ते किती कोण कोण आले हे तिकडे. हे हे. हो आत नाही येते बघा आज आता ना पटकन ये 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 ये. तो बघतो कोण कोण आला इकडे. हा तो बघतोय बघा काय चालू आहे बोलेल. हा पहिले हा बघ म्हणजे मला द्या त्यांना नका देऊ असं आहे ते. हा हे बुब्बू खा. तो बघतो त्याचं झालं की हा खायला आला. ही पाठी राहणार अशी तो घेऊन गेला. तो बघ शहाणा. मस्त ना मस्त एकदम आमची रांगोळी. ते दागिने मस्त वाटतात ते ना हा. झाल्यावर घाल सगळं. काय बनवते उपमा बनवते. कोणाला? आता हळदी कुंकाला आपल्या लेडीज येतील ना त्यांना. ओके बनव. ते पण आहे आणि आपलं हे पण आहे ना फ्राय करायचं. ते फ्राय करायचे ते तेव्हाच देताना फ्राय करते. गरम गरम. हा 1 किलोचा उपमा बनवते. 1 किलो 1 किलो रवा. प्रमाण किती काय काय घेतलंय? हे बघ हा 1 किलो रवा घेतलाय. लसूण पण टाकणार आहे? नाही नाही कढीपत्ता टाकला. 2 कांदे कापून टाकले आणि 3-4 हिरवी मिरची लाईट नाही लावलीस? आणि आपली राय मोहरी. साडी छान नेसली. साडी नेसली. छान आहे ना साडी. हा. चला बनवा. कोणी नेसवली जाते तर मेकअप आते. केला माझा. तिथे बघा अजून तिकडे चालू आहे. दरवाजा बंद केलाय आणि मी इथे झोप काढली. झोप एक झोप काढली. 1.5-2 तासाची झोप काढली. आता हे बाहेर आले. अरे वा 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 काय लावलं डोक्याला हातेने मेकअप केलाय. है ना. हा केसांची हेअरस्टाईल पण केली वाटतं. सर्व साईडून केली. दिसतंय बघ. हा. वा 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 छान वाटतंय. काजलची पण करतात आहे. काजल तर हे बनवत होते. काजलला काय बोलले माहिती का? बाहेर कपड्याच्या पुतळे शॉप असतात ते पुतळे उभे साडीच्या दुकानामध्ये. तसे. हा, तसं. चला तू बनव आता की. ए थांब थांब थांब. बस जमीन. नवीन झाडं लावली आहेत त्याला 2 टाइम पाणी घालावं लागतं ना. ते पाणी भरूया आपण. एक भांडा संपला तर दुसरा भांडा. काव्या काय करते तू? झाड लावते. इकडे बघितलं रांगोली बघितलीस काय? हे केवढी मोठी आहे.
काय होईल हे पडलं टाकीत पाणी बघूया. हाय हाय ही पण टाकी एवढी भरलेली आहे. ही पण टाकी एवढी आहे. मम्मी म्हणत ना किचनमध्ये आलास झोप काढलीस नाही छोटू. अरे वा इकडे मस्त. कुठे लग्नात चालली नाही नाही. काय नाव तुझं. पूर्वी हे काय घातलंय हातात. कडे खड्ड मस्त आहे. हा कुठून आणला मॉडेल आम्ही. हा बदलापूरचा मॉडेल आहे. इकडे ये, जवळ ये. बघूया आज तो घुरके देखेंगे. काय गळ्यात काय पण काय. आज सगळे लेडीज बघणार आहेत. वा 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 वा. जरा टर्न हेअरस्टाईल दाखव. अशी टर्न. वा वा छान केलंय. कोणी केलंय हे. सेजलनी. अरे मग लग्नात हिलाच बोलवायचं होतं. आली नाही ना ती. हा मग ती आली नाही होती ना. हेअरस्टाईल मेकअप सर्व फ्री मध्ये झाला असतं मग. हा मग आली नाही हे होती. किती छान केलं बघ. मस्त केलं हे सर्व. मग वरतून पण एकदम छान वाटतं अशी कर्व कर्व. होय. हेअरस्टाईल आणि सारी आत्याने नेसवली. हा बघ ही बघ ही मस्त छान नेसवली आली. ना. ती असा फोटो काढ ना असा. असंच ना. हा पण पोटाचं काय करायचं. पोट पुढे आलाय तो. पोट नाही पुढे आलाय तू नाही दिसत ना. काय नाही. दोघांची साडी नंतर बाहेर या बघू उजेडात या. जा. लगेच आली. जा बाहेर या. जा. तिचेच काढ उन्हात उन्हात काढ तिचे. काय आहे, लग्न आहे का काय घरी. हा एकदम भारी भारी नटला सर्व. एक्सचेंज ऑफर. इसका उसको इसका इसको. इकडे हे झाले. बाकी सर्व रेडी झाले का. आम्ही काय अजून पावडर पण नाही लावली इकडे. मास्टर शेफ कुठे गेले. अरे उपमा करपायचा मम्मी. उपमा करपायचा इकडे या. नाही उपमा झालाय. अपोलीचे गजरे अबोलीचे गजरे नंतर घालेल काजल वगैरे. काय सर्व मॅचिंग मॅचिंग केलं तुम्ही सर्वांनी हो है ना. कोइन्सिडेंट. हा काजल हा तेवढा तेवढा वर वर गोंडा लागतो ना तेवढा. मम्मी हा ड्रेसिंग टेबलचा पैसा वसूल झाला आज. हा, वसूल झाला. हा हा. अस्सल मेकअप वाले. हे कुठे ज्यांनी सर्वांचा मेकअप केला ती कुठे आहे. आज स्पेशल गेस्ट बोलवलेले राधिका आपटे. राधिकाने आमचा मेकअप इकडे सेजल इकडे टर्न कर. आता मी सांगतोय बघा व्ह्युअर्सला. राधिका आपटेचा जर लहान व्हर्जन करायचं असेल तर हिला घेतील का आम्हाला पिक्चर मध्ये है ना काजल. नक्की घेतील. म्हणजे facing राधिका आपटे जर 27-30 असेल तर ही 15-20 वर्षाची दाखवू शकतात ना. बघा बघा पिक्चर वाले घ्या हिला. दिसतंय का. घेतील पिक्चर मध्ये करायला. लाजते आरशात दाखव आरशात. ती बघ ती बघ आरशात दाखव. वर मान कर. हा ती बघ ती बघ. है ना. हा. जुने आणि नवीन इथे काय करतो. फुलं फुलं. आणि ते बत्ती लावते. आज पुला नाही पुलं पकडणाऱ्याला बघतील. चला एक एक करून येतात. गजरा पुढे दिसतोय. व्हेरी गुड. गजरेवाली. काय केलाव काय ता काय केलाव काय. पगार. चला आता सर्व खाली फोटोशूटसाठी रेडी आहेत. चौघं आलेले आहेत. बाकीचे कुठे आहेत. आले आले गजरे आलेत. गजरे आले तर एक एक जण इकडे मैदानात या. सिंगल सिंगल फोटो काढायला. बस दोघांचं झालं तर तिसऱ्याचं. काजल आणि सेजल दोन्ही जल या. तुम्ही पण या. सर्वांनी या. सांग पोट लापू आपण. मोठा पोट. रेडी. तू पण
तसा तू पण इकडे तसा ये. बघ लाईनीत इकडे आपले ऑडियन्स पण आहेत, दुसरे ऑडियन्स पण आहेत बघा. तू पण कर ग. दुसरे ऑडियन्स बघितले कसा हा काजलने केलं तसं पुढे कर. माझ्याकडे जा. असा तुझ्याकडे आता तू दिसत नाही मग ते दिसणार हा. तू नाही दिसत. हा, असं. आता रेडी. इथे पण काढा ना जरा या पायरीवर, हे पायरीला छान वाटतात. हे काढण्यासारखे झाले फोटो. वर खाली उभे राहा. हा वर खाली उभे राहा असे छान वाटेल ते. सानू तिकडे राहतो. आता असं वाटतं की नवीन घर आहे त्याचे वेलकम करतो का आपण. तिथे राहा माझ्या ह्याच्याने. तिथे राहा त्या पायट्याने इथे फोटोशूटची तयारी आहे. अजून विस्कटशील बघा बरं घागऱ्याने. साफसफाई व्हायची. रेडी. तू दिसते. ठीक आहे काढूया. काय करताय? आम्ही भरतोय काटा तयार करून ठेवतोय अशी. देता येतील ना मला लगे. हा आपल्या ताटात काय काय बांगडी, बांगडी आहे, हळदी कुंकू आहे, फणी प्लेट आणि टिकल्याचं टिकल्याचं पॅकेट आणि फुलं देणार ना. फुलं नंतर देणार आहे. झाले सर्वात ना. ताट घेतला ना. एक ताट नाही. काढा तिथे. पाणी आणते. कुठे चालली पाणी द्यायला. मुलगी पसंत आहे का बघा. जाऊ जाऊ जाऊ. कोई है. काय बाय कशी दिसताय. कॅमेऱ्यात आलोय रे आता. ग कॅमेरा बंद दे. बड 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 बड. काय बनवते समी तुम्ही. चहा चहा ठेवते. इकडे उपमा झाला. हा उपमा दाखव. दाखवते. होय होय होय. उजेडात या उजेडात या वाड्यावर या. आणि हे काय आहे. तंदुरी. तंदुरी दिलीस काय. वा वा गरमा गरम. काय होतं झाकून ठेवला तर परत येवायचा नरम. आणि इकडे सांगायचं आहे मॉडेलिंगसाठी हा रेडी आहे इकडे. कोण असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. मॉडेल इथे, कॉन्टॅक्ट इथे, मॅनेजर आहे. हा मला पण घेत असेल तर चालेल मला. आणि इकडे पण मम्मीला पण घेत असेल तरी चालेल. नो प्रॉब्लेम. मम्मीला नको. हा नाही. बघ सत्य आहे. हे वाचतं ना मोबाईल वाचला बघ. तर हळदी कुंकूसाठी काय काय रेडी केलेलं आहे. ताईचा फोन आलेला. ताईचा फोन. आता इथे ताईला व्हिडिओ कॉल केलेला आहे. दिसतोय ना ताई दिसतंय. आता ताई इकडे बघ समोर. आता सर्वांचं दर्शन दाखवतो तुला. दर्शन करतो. ही बघ कोण. असं असं बघ आता सर्वांना दाखव जा. जा तिकडे पण दाखव. त्यांना पण दाखव. मम्मीला दाखव जा. काय म्हणताय. ते तसं दाखव. तसा चेहरा दाखव. तसा चेहरा दाखव. उलटा आपण हे दिसतो ना तसा. बरी आहेस ना. मम्मी दिसते का. ताई आली आता. ताई आता आली तू. आता सेजल बरोबर बोलणार. कशावर आधी कापते. आज हळदी कुंकू ठेवलाय ना ताई. तिला घ्या पिक्चर मध्ये घ्या हिला. तुला पण जायचंय करायला. ए बाहेर हो बाहेर हो बाहेर हो बाहेर हो बाहेर हो. इकडे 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 इकडे. मांजरीची डिझाईन आली काका. चल इकडे चल दे बाय. चीयर्स चीयर्स. तुझं कधी आहे हल्दी कुंकू. आवडली तुला मांजर.
काय नाव ठेवलं हिचं? तू ठेव नाव, तिला नाव नाही. आता एक्सप्लेन कर इकडे काय होतंय. आपल्याकडे हळदी कुंकू आहे ना, मी त्यांना काजल देते बघ, हळद कुंकू 5 बायकांना. 5 लेडीज. हे आपलेच आपल्या शेतातले आणि आपल्या आतेच्या इकडचे. चला बाय. थोडं योगदान मांजरीचं पण आलेलं आहे ह्याच्यात. इकडे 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 आपण गेलो की तिकडे येते ती. चला गेलेत. आता नेक्स्ट पाहुणे येतील, पुढे पाहुणे येतील. आता मी काढली. काय आता वाटतोय ना, बंगलो वाटतोय ना, आता बंगला वाटतोय आता. एवढी खुशी, एवढी खुशी. मुंबईत ना अशी अशा कलरची अशी भाजलेली अशी दोन स्टिकर. आता दरवाजा पट्टी तिकडे आणि मग इकडे तिकडे असतं. होते वापरले ना सगळे काय. बरं